नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर कालपासून पितृपक्षाला प्रारंभ झालेला आहे आणि आज पितृपक्षाचा दुसरा दिवस आहे आणि उद्या पितृपक्षातील पहिलाच मोठा रविवार आहे. उद्या आपल्याला संध्याकाळी 5 लवंगांचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घराला लागलेले सर्व दोष दूर होतील. पितृदोष, वास्तुदोष, सर्व दोष दूर होतील, सर्व अडचणी दूर होतील असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आणि हा उपाय केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि लक्ष्मी प्राप्ती होईल असा हा उपाय आहे. प्रत्येकच घराला थोडे ना थोडे तरी दोष लागलेले असतात. आपल्या घराला वास्तुदोष लागलेले असतात, पितृदोष असतात. याचा परिणाम डायरेक्ट आपल्या घरातील व्यक्तींच्या स्वभावावर पडतो. आपल्या घरातील व्यक्ती चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा आपली जी मुले असतात तर त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात. त्याचबरोबर आपल्या पतीची देखील नोकरीमध्ये प्रगती होत नाही. तर ह्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये जेवढे उपाय करता येतील तेवढे उपाय करायचे आहे. आपल्याला आपल्या पितरांना जेवू देखील घालायचं आहे. आपल्या तिथीप्रमाणे पितरांना जेवण घालायचं आहे. जर का तुम्ही पितरांना उपाशी ठेवले तर ते वर्षभर उपाशीच राहतात आणि त्यांचा तळतळाट आपल्याला लागत असतो. त्यामुळे आपल्याला जेवढी पितरांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला अन्नदान, वस्त्रदान करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली रोज आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात आपले पितृ वास करत असतात आणि आपण पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आशीर्वाद देत असतात. तर आता आपल्याला उद्या संध्याकाळी 5 लवंगांचा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. यासाठी आपल्याला 5 लवंग घ्यायचे आहेत. येथे लवंग खराब झालेल्या घेऊ नका, त्याला पुढे फूल पाहिजे. किडलेल्या तुटलेल्या लवंग घ्यायच्या नाही. त्यानंतर आपल्याला थोडेसे म्हणजेच 3 काळी मिरी लागणार आहेत आणि 7 जे काळे तीळ असतात, आपण जे पितृदोष निवारणासाठी वापरतो तर ते काळे तीळ आपल्याला मोजून 7 दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी 6:30 ते 7:30 दरम्यान करायचा आहे, कारण लक्ष्मी येण्याची ती वेळ असते. आणि त्यानंतर ह्या ज्या सर्व वस्तू आहेत, 5 लवंगा, 3 मिरी आणि 7 काळे तीळ, तर ह्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या देवासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला कापूर पेटवायचा आहे आणि कापरामध्ये ह्या सर्व वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत ह्या सर्व वस्तू जळत आहेत तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ही जी शेवटी राहिलेली जी राख आहे तर ती थोडीशी थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि ही जी मूठ आहे तर ही आपल्याला या राखेला फुंकर मारायची आहे. फुंकर मारून झाल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. ज्या काही आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे ते सर्व दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाय धुवूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तुम्ही जर उद्या हा उपाय केला तर तुमच्या घराला लागलेले सर्व दोष दूर होतील. प्रत्येकाच्या घरामध्ये थोडे ना थोडे वास्तुदोष असतात, त्यामुळे आपण घरामध्ये बदल देखील करतो तरी देखील वास्तुदोष कमी होत नाहीत. पितृदोष असतील तर त्याचा परिणाम आपल्यावर देखील आणि आपल्या मुलांवर देखील होतो. मुलांना चांगली नोकरी मिळत नाही, मिळाली तरी प्रमोशन होत नाही, तर त्यासाठी देखील हा उपाय आहे. त्याचबरोबर पैसा आपल्याकडे भरपूर येतो पण शेवटीपर्यंत तो अजिबात शिल्लक राहत नाही. म्हणजे लक्ष्मी तर येते पण ती घरातून काढता पाय काढत असते. तर लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपल्याला हा 5 लवंगांचा उपाय करायचा आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि आपण जेव्हा हे लवंगांचे उपाय करत असतो तेव्हा त्याचे आपल्याला फळ मिळत असते. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपले सर्व दोष दूर होत असतात. तर उद्या नक्की आपल्याला हा 5 लवंगांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व घरातील नकारात्मक शक्ती दूर होईल. जे काही वास्तुदोष, पितृदोष घराला लागलेले असतील तर ते सर्व दूर होतील. आपल्या मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल व घराची प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल व अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.